या वेळेला आडव्या बॅटनं उडवायचा होता बॉलला. डॉट चेंडू येतोय, धावसंख्या आहे धावफलकावरती. तो हा चेंडू या वेळेला पुन्हा एकदा आपण पाहतोय आडव्या बॅटने अक्रॉस द लाईन मिड विकेटला पाठवले, मिळेल फक्त सिंगल. सिंगलला आता स्कोर पुढे सरकत असताना 5 आकड्यावर. वळी आपण पुन्हा एकदा कॉम्बॉक्स मध्ये बदल करतोय, ऐकूया जेपी यांचा आवाज. थँक्यू समीर ठाकरे. धावसंख्या धावपळकर 6, पहिलं पॉवर प्लेच षटक. नरेश पुन्हा एकदा सज्ज होत आहे बॉलिंग मार्ग वर. सुरेश आणि चंद्रकांत ही जोडी वडून ओगोर या संघाची खेळपट्टीवर. चेंडूला स्विंग केलेला आहे, क्षेत्ररक्षक दक्ष आतिश चांगला झेल टिपतोय सीमारेश्वर. पहिला फलंदाज डगआउटच्या आश्रयाला बाद होतोय. धनराज जोशी यांना आम्ही सन्मानित करणार आहोत, विद्यमान उपसरपंच ग्रामपंचायत केवणी. त्यांचा स्वागत आणि सन्मान मान्यवर कक्षामध्ये केला जातोय. दुसरे दशरथ षटकाची सुरुवात करताना गोलंदाजाच्या डोक्यावरून खेळलेला आहे, एक धाव पूर्ण केलेले, फक्त एकच धावेवर संतुष्ट बॅटर. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, फक्त एकच धाव मिळेल, एकापेक्षा काही नाही. धावसंख्या भारतीय धावपळकर 7, 1 बाद. पुन्हा एकदा दशरथ, एक लेजंड खेळाडू, खूप अनुभवी खेळाडू आहे. एक्सपिरियन्स इज द बेस्ट टीचर असं म्हटलं जाते. आणि दशरथ पाटीलने अनेक मैदानं गाजवलेले आहेत, पण तिथे थोडासा थंबल झाला स्वतः गोलंदाज. एक धाव पूर्ण केलेली आहे सिंगलने. धावसंख्या धावपळकर पुढे सरकताना 8 या आकड्यावर जाऊन पोहोचलेले आहे. एकाकडेच्या मोबदल्यात एसटी रक्षकाच्या भूमिकेमध्ये पाहतोय हॉट मॅन प्रल्हाद पाटील याला. दोन बंधू मैदानाच्या आतमध्ये पाहतोय, दशरथ पाटील आणि प्रल्हाद पाटील, ज्यांना खूप मैदान गाजवलेले आहेत. चेंडूला पुढे सरसावून भिरकावून दिलेलं आहे क्षेत्ररक्षक दक्ष. एक धाव पूर्ण केली आहे, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न केला जातोय. सहज दोन धाव पूर्ण करताना बॅटर चंद्रकांत. धावसंख्या भारतीय धावपळकर 10, दहाला एक खेळाडू बाद. दुसऱ्या षटकाचा खेळ सुरू आहे मैदानाच्या आतमध्ये. सद्यस्थितीचा जो सामना सुरू आहे, जरी मरी क्रिकेट संघ आलिंबर आणि फ्रेंड्स फॉर युअर वडून ओगर. दशरथ पुन्हा एकदा सज्ज होताना फ्लिक केलेला आहे, चांगला फटका, मनगटी फटका बघायला मिळतोय. क्षेत्ररक्षक दक्ष एक धाव पूर्ण केली, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न केला जातोय. एकाने सोडलं, दुसऱ्याने सोडलं, तिसरा बॅकअप करताना, दोन धाव पूर्ण करताना बॅटर चंद्रकांत. धावसंख्या वाढती धावपळकर 12, 12 धावा. दुसऱ्या षटकाचा खेळ सुरू आहे मैदानाच्या आतमध्ये. गच्चाल फिल्डिंग बघायला मिळाली. पुन्हा एकदा दशरथ
आमच्यापासून दूर जाताना ब्लाइंड स्विंग करण्याचा प्रयत्न केला होता तिथे, पण त्यांचा व्हाइट बॉलचा इशारा आहे. एक अवांतर धाव जोडली जाईल, धाव संख्या 13 या आकड्यावर जाऊन पोचलेली आहे. स्पेअर चेंडू होता उजव्या एसटीच्या खूपच बाहेर वळणारा. अंदाधुंद बॅट चालवली होती, धाव घेण्याचा प्रयत्न केला जातोय. कुठल्याही प्रकारची धाव नाही, ही लाईन ही लेंथ चांगली आहे. चेंडू जातो निर्धाव, धाव संख्या काय आहे धावपलकर 13. 13 एक खेळाडू बाद. आजच्या अंतिम दिवसामधील हा चौथा सामना मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. अंदाधुंद पुन्हा एकदा ब्लाइंड स्विंग करण्याचा प्रयत्न केला होता, चेंडू आणि बॅटचा संपर्क झालेला नाही. अशा प्रकारे दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावपलकर 1-13. खूप चांगली गोलंदाजी दशरथने केली, फक्त 7 धावांचं त्याचं षटक आपल्याला बघायला मिळालं. तर पहिल्या षटकामध्ये नरेशने फक्त 6 धावा खर्च केल्या होत्या, पॉवर प्लेच्या षटकामध्ये 1-2 केला होता. यानंतर जो सामना होईल जयदुर्गा टेमगर पाडा आणि नटराज खारबाव, जयदुर्गा टेमगर पाडा आणि नटराज खारबाव इनिंग ब्रेक नंतर लगेचच टॉस केला जाईल. थोड्याच वेळात सर्व खेळाडूंसाठी उत्तम आणि स्वादिष्ट जेवणाची देखील सोय करण्यात येईल. या स्पर्धेच्या माध्यमातून एक चांगला उपक्रम पाहतो आपण, सर्व खेळाडूंना सर्व संघांना जेवणाचे 3 दिवस उत्तम सोय करण्यात आलेली आहे. तसेच आपण पाहतोय सर्व संघांचा विशेष स्वागत आणि सन्मान शिवनेरी जून आंदुरकी संघाच्या वतीने केला जातोय. एक चांगला उपक्रम या स्पर्धेच्या माध्यमातून. शिवनेरी चषक 2024 निश्चित होईल. विनोद नाही, पण विनोद बाद झालेला आहे. 3-4 वेळा तो खेळाडू वाचला, बाद होता होता. जयदास न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होते. धावसंख्या धावपलकर
शेवटी प्रल्हाद पाटील यांनी जयदासला शून्यावर माघारी पाठवलेले तंबू मध्ये परत धावसंख्या धावपळकर कायम आहे 14 चौदाला तीन खेळाडू बाद न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये गणेश न्यू बॅटर येते गणेशने देखील षटकरांची हॅट्रिक पूर्ण केली तर 1000 रुपयाचा पुरस्कार देवानंद पाटील यांच्याकडून 1000 रुपयाचा पुरस्कार त्या खेळाडूला दिला जाईल चेंडू पाहतोय बियाइंड द विकेट एक धाव पूर्ण केलेली फक्त एकच धाव तिथे मिळेल गणेशला सिंगलने धावसंख्या आता पुढे सरकताना हलूच पुढे सरकताना 15 या आकड्यावर जाऊन पोहोचलेले वेलकम चंद्रराव जाधव सर आपला हार्दिक स्वागत आहे वारंवार फिल्डिंग मध्ये बदल केला जाते राईट लेफ्ट हँडेड बॅटर खेळपट्टीवर पाहतो आपण त्यामुळे बदल करावा लागते स्वीपच्या अंदाजाने खेळायचं होतं डोळे बंद करून पटका खेळण्याचा प्रयत्न केला होता डॉट बॉल धावसंख्या कायम आहे धावपळकर धावसंख्या थांबलेली आहे धावसंख्येला खीळ बसलेली आहे थंडावलेली आहे मंदावलेली आहे फलंदाज मात्र मैदान सोडून जात होता पण त्याला परत बोलवलेले आहे पंचांनी पाहतोय पंचांचा व्हाईट बॉलचा इशारा स्वैर चेंडू उजव्या एष्टीच्या खूपच बाहेर जाणारा एक अतिरिक्त धाव मिळेल धावसंख्या वाढते धावपळकर 16 धावा 3 गडी बाद झालेत प्रल्हाद पुन्हा एकदा स्वीपच्या अंदाजाने फटका खेळण्याचा प्रयत्न केला होता चेंडू शरीराचा वेध घेणारा पंचांचा लेग बायचा इशारा येते सिंगलने धावसंख्या हळूच पुढे सरकताना धावपळकर संथ गतीने 17 या आकड्यावर चला या नाणेफेक करण्यासाठी जयदुर्गा टेमगरपाडा आणि नटराज खारबाव आपण सज्ज राहायचा टॉस बॉक्स मध्ये एकही मोठा फटका आतापर्यंत आलेला नाही या इनिंग मध्ये असं वाटतं प्रेक्षकांना लो स्कोरिंगचा सामना बघायला मिळतोय की काय स्विच इटचा फटका खेळलेला आहे एक धाव पूर्ण केलेला दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न केला जातोय 2 धाव पूर्ण केलेले गणेश यांनी धावसंख्या वाढते धावपळकर 19 3 षटकांच्या समाप्तीनंतर पाहतोय धावसंख्या धावपळकर 19 3 गड्यांच्या मोबदल्यात या षटकामध्ये प्रल्हादने देखील खूप चांगली गोलंदाजी केली 6 धावा त्याने खर्च केल्या इकॉनॉमिकल त्याचे षटक राहिलं आता मात्र अंतिम षटकाला सुरुवात होईल आणि ते षटक घेऊन येतो गोलंदाज आतिश 19 रन बने 3 ओव्हर की समाप्ती कुल विकेटे गवाई 3 या षटकामध्ये आता जास्तीत जास्त धावा जमा कराव्या लागतील एक चांगलं लक्ष्य सेट करायचं असेल तर या उलट आपण पाहतो या षटकामध्ये कमी धावा जर दिल्या तर निश्चितच एक लो स्कोरिंगचा सामना प्रेक्षकांना बघायला मिळेल चेंडूचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला होता पंचांचा व्हाईट बॉलचा इशारा येते एक अतिरिक्त धाव जोडली जाईल एक्स्ट्राची मदत धाव संख्या वाढते धावपळकर 20 पुन्हा एकदा अतिशय चांगला चेंडू बघायला मिळतो अतिश द्वारा फ्लाइटेड डिलिव्हरी टर्न देखील बघायला मिळते आणि एसटी रक्षक दक्ष एसटीच्या मागे प्रल्हाद चेंडूला गॅदर करतोय कुठल्या प्रकारची धाव नाही निर्धाव चेंडू मिश्राम पटका चेंडू एसटीच्या मागे जातोय तिथे काय घडलंय फलंदाज होते बाद
धाव संख्या धावपळका 21. खर तर अगोदर फलंदाज बाद झाला होता हिट विकेट स्वरूपामध्ये, पण पंचांनी निर्णय चेंज केलेला आहे. यस सर, थोडस बारकाईने पाहणी केली पंचांनी. आतिश सज्ज होतोय बॉलिंग मार्कर, फुल टॉस, जबरदस्त फटका, वज्र टोला, षटकार. होती उजव्या एसटीवरचा फुलटॉस चेंडू, जैसी गेंद वैसी नसीहत, त्यांनी चेंडूला पाठवला स्क्वेअर लेग सीमारेषेच्या बाहेर जाणारा, गणेशच्या बॅट मधून निघाला हा पहिला मोठा फटका, षटकार. धावसंख्या वाढती धावपळकर 27. अशाच फटक्यांची आता आवश्यकता आहे, काही चेंडूंचा खेळ बाकी आहे पहिल्या डावामधील. चेंडू पाहतोय फुलटॉस चेंडू होता, पंचांचा नो बॉलचा इशारा येतोय. बीमर चेंडूची फेक केली होती, यस हाय फुलटॉस चेंडू टाकला होता. एक अवांतर धाव मिळेल, धावसंख्या वाढते धावपळकर 28. ठाणे जिल्ह्यातील एक उत्कृष्ट कुस्तीपटू निखिल पाटील यांचं शुभ आगमन झालं, आपलं हार्दिक स्वागत आहे शिवनेरी चषक 2024 या स्पर्धेमध्ये. त्यांना विनंती करते आपण मान्यवर कक्षामध्ये येऊन स्थानापन्न व्हायचंय. ब्लाइंड स्विंग करण्याचा प्रयत्न केला होता, खरं तर फ्री बॉल होता, समाचार घेता आले नाही बॅटरला. निर्धाव चेंडूची समाप्ती. टेंबोली गावचा सुपुत्र दिगंबर पाटील एक लेजंड खिलाडू, त्यांना विनंती करतो आपण कुठे प्रेक्षकांमध्ये असाल तर मंचावर येऊन स्थान बनवा. जबरदस्त झेल, फलंदाजाचा संपला खेळ, वन मोर विकेट डाऊन, फलंदाज बाद होते गणेश. लागलेले फ्रेंड्स फॉरवर वडून वगैरे संघाला, धावसंख्या धावपळकर स्थिर आहे 28 धावा. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय. लेजंड क्रिकेटर मिस्टर दिगंबर पाटील आपलं हार्दिक स्वागत. प्ले अँड मिस, पाहतो तिथे काय घडलं. या स्टंपिंग स्वरूपामध्ये अजून एक धक्का लागतोय, फलंदाज होते बाद. पूर्ण केलेल्या चार षटकांच्या समाप्तीनंतर 29 धावांचं लक्ष ठेवलेलं आहे. नाणेफेक करण्यासाठी यायचं आहे जयदुर्गा टेमगरपाडा आणि नटराज खारभाऊ असा यानंतरचा सामना होईल. तत्पूर्वी काही मान्यवर इथे उपस्थित झालेले त्यांचा आम्ही शुभ सन्मान करणार आहोत. सर्वप्रथम एक लेजंड खेळाडू टेंबोली गावचा सुपुत्र दिगंबर पाटील यांना आम्ही सन्मानित करणार आहोत, ज्याने अनेक मैदानी मित्रांनो गाजवलेले आहेत. टेंबोली गावाचं नाव एक काल या खेळाडूने उज्ज्वल केलं होतं टेनिस क्रिकेटमध्ये, त्यांना आम्ही निश्चितच सन्मानित करत आहोत शिवनेरी चषक 2024 माध्यमातून. शॉल बुके आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा यथोचित स्वागत आणि सन्मान केला जातोय. निश्चितच आपण पाहतोय व्यासपीठावर उपस्थित धनंजय पाटील उपसरपंच यांचा स्वागत आणि सन्मान करण्याची विनंती असेल. सुकीर पाटील आपल्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करावं. सुकीर पाटील यांना विनंती करतोय. धनंजय पाटील साहेबांचा स्वागत आणि सन्मान. टॉस टॉस बॉक्स, ओके ओके, टॉस टॉस करण्यासाठी
नाणेफेक करण्यासाठी त्यांना मी विनंती करणार आहे. आपण टॉस बॉक्स मध्ये अबा आपल्या शुभहस्ते या दोन संघांमध्ये निश्चितच नाणेफेकीचा कौल केला जाईल. दिगंबर पाटील यांना देखील विनंती करते आपण देखील टॉस बॉक्स मध्ये अब. दुसऱ्या फेरीतील हा पहिला सामना कॉईनची तर तुम्हाला माहिती आहे. पुन्हा एकदा मी कॉईन बद्दल माहिती देतोय. एक बाजू आहे शिवनेरी मास्टर 40 प्लस जून अंदुरकी आणि दुसरी बाजू आहे अंकुश दादा पाटील 9192. एकाचा नाम उल्लेख आपण करायचा आहे. नाईन वन नाईन टू असा कॉल अंकुश दादा पाटील तोच आलेला आहे. मान्यवर विनंती करतो आपण पुन्हा एकदा व्यासपीठ स्थान बनवू. आपला आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतोय. संदीप पाटील नाणेफेक जिंकलेले एकीकडे सामना सुरू आहे. काय निर्णय घेणार? क्षेत्ररक्षण महत्वाचा सामना आहे. समोर एक बलाढ्य संघ आहे नटराज खारबाव. या संघाला किती धावांपर्यंत थांबवण्याचा प्रयत्न असेल बघूया. आता 40-45 पर्यंत थांबवायचा प्रयत्न असेल आमचा. काही संघामध्ये बदल बघायला मिळेल? नाही. ऑल द बेस्ट तुझ्या संघाला खूप साऱ्या शुभेच्छा. प्रशांत नाणेफेक गमावलेले प्रथम बॅटिंग करायचे. मनासारखं झालं की मनाच्या विरुद्ध झालं? मनाच्या विरुद्धच झालं. बॅटिंग करणार होतो आम्ही. मग आता तुमचा कंप्लीट संघ असेल की पुन्हा एकदा काही खेळाडू संघामध्ये खेळताना दिसणार नाहीत? नाहीत, कमीच आहे. शिवाजीची कमीच आहे आमच्या कमतरता आहे. नाही, चांगली फाईट बघायला मिळेल. हो नक्कीच. ऑल द बेस्ट तुझ्या संघाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर नाणेफेक संपन्न झाले यानंतरच्या सामन्याची. नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं आहे जयदुर्गा टेमगरपाडा संघ कर्णधार संदीप पाटील याने आणि फलंदाजीसाठी 5 रन केलेले नटराज खारबाव. या संघाला मी आपणच घेऊन जातोय कॉमेंट्री बॉक्स स्टुडिओ मध्ये. तिथे सज्ज आहेत जून आंदुरकीकर समीर ठाकरे. थँक्यू जेपी भेलेकर. पहिलाच बॉलवर या ठिकाणी आपण पाहतोय नरेश ऑफ द मार्क. नरेश आणि जगदीश 29 धावसंख्येचं लक्ष इथे पार करायचं आहे आणि पहिल्याच बॉलवर सिंगल या ठिकाणी कंप्लीट झाली आहे. पहिलं षटक सुरेश घेऊन मार्गस ओव्हर द विकेट. तो पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न होता. पंचांचा नो बॉलचा देखील इशारा आहे. आपण पाहतो वेस्ट हाईट हाय फुल टॉस हा चेंडू पाहायला मिळाला. 1+1 दोन धावा इथे जोडल्या जात आहेत. हॅलो चेक. हॅलो फ्रीडचा बॉल असेल यापुढे ओव्हर द विकेट. यावेळेला पुन्हा एकदा दिशाहीन चेंडू पाहायला मिळाला. पंचांचा व्हाईट बॉलचा इशारा. अतिरिक्त धावा आता भरपूर खर्च केल्या जात आहेत. खरं तर या अगोदरच तुमच्याकडे रन्स फार कमी आहेत. सन्माननीय लेजंड क्रिकेटर दिगंबर पाटील साहेबांकडनं देखील आम्हाला आर्थिक सहाय्य या स्पर्धेसाठी आलेलं आहे. त्यांचे आम्ही विशेष आभार व्यक्त करतो. फ्री हिट कंटिन्यू. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. बॉल पडल्यानंतर खाली राहतोय. आज वडनोगर संघ बॅटिंग मध्ये तेवढा प्रॉमिसिंग दिसला नाहीये. फक्त 28 धावा त्यांना जोडता आल्या. 29 लक्ष्य सेट केलं. मात्र आता ह्या धावसंख्येला वाचवण्यासाठी इनिशियल ओव्हर्स मध्ये विकेट घ्याव्या लागतील. कव्हर ड्राईव्हचा फटका क्लासिकल स्ट्रोक. बॉल सरळ निघून चालल्या बाउंड्रीच्या दिशेनं. फिल्डर धावतायत पाठलाग करतायत. शेवटच्या क्षणाला बॉल अडवलं गेलं. त्या दरम्यान फलंदाजांकडे वेळ होती दोन धावा पूर्ण करण्याची.
आणि थोड्याच वेळात ग्रामपंचायत ओळीच्या सरपंच मॅडम सपना पाटील देखील या ठिकाणी उपस्थित होणार आहे. स्क्वेअर लेगला कॅचची संधी होती, मात्र थोडासा बॉल पुढे पडला. तुमच्याकडे जेव्हा कमी धावसंख्या वाचवण्यासाठी असते तेव्हा हाफ चान्सेस तुम्हाला फुलमध्ये कन्वर्ट कराव्या लागत असतात, कॅचेस तुम्हाला पकडाव्या लागत असतात. मात्र यावेळेला आपण पाहतोय पुन्हा मिस फिल्डिंग, एक धाव या ठिकाणी पूर्ण झाली आहे. स्कोर पुढे सरकत असताना स्विंग याला मिस पडल्यानंतर थोडासा आजच्या बाजूने वळण घेणारा हा बॉल पाहायला मिळाला. निर्धाव चेंडूची सांगता होती, या विकेट कीपर चांगल्या पद्धतीने बॉल कलेक्ट करत असताना असे डॉट चेंडू टाकावे लागतील. जेव्हा तुम्ही डॉट चेंडू टाकाल तेव्हा थोडंसं फ्रस्ट्रेट होऊन एखाद्या वेळी बॅटर विकेट टाकू शकतो. यावेळेला जबरदस्त प्रहार केलाय, मिड विकेटला बॉलला पाठवले बॉर्डरलाईनच्या बाहेर. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर आपण पाहतोय 11 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळाले. सलामी वीरांमध्ये थोडस बदल पाहायला मिळाला. दशरथ नेहमी आपण पाहिल्या ओपनिंगला येत असतो, मात्र आज जगदीशला वर पाठवलंय. चांगली सुरुवात, सर्व संघांसाठी जेवणाची व्यवस्थाही करण्यात आलेली आहे आणि थोड्याच वेळात आपण जेवणाला सुरुवातही करणार आहोत. शिवडरी चषकाच्या वतीनं एक चांगला उपक्रम, चांगली संकल्पना. पहिल्या फेरीतील हा शेवटचा सामना, यानंतर दुसऱ्या फेरीला सुरुवात होणार आहे. बॅकफुटला जाऊन कट करण्याचा प्रयत्न, एक धाव या ठिकाणी पूर्ण झाली आहे. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न होता मात्र नकार आला. सिंगलला स्कोर आता पुढे सरकत असताना 12 12 जे प्रतिनिधी आहेत आलिमगडचे फार जल्लोष करत असताना डीबी मिस्टर डीबी यावेळेचा हा चेंडू आपण पाहतोय ऑप्शनच्या बाहेरचा हा चेंडू होता, शफल होऊन खेळण्याचा प्रयत्न होता. पंचांचा लेग बायचा इशारा, सिंगल त्या ठिकाणी कम्प्लीट झाली आहे. सिंगलनं स्कोर आता पुढे सरकत असताना 13 यावेळेला पुन्हा एकदा चांगला फटका, एक्स्ट्रा कव्हरला बॉल ट्रॅव्हल होतोय. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न सुरू केलाय आणि दोन धावा बघता बघता पूर्णही केल्या जात आहेत. स्कोर 2 धावांनी पुढे सरकत असताना 15 या आकड्यावर. पुन्हा एकदा मोठा फटका, उडवला बॉलला, भिरकावून दिला मिड विकेटच्या बाहेर. षटकार पुन्हा एकदा यावेळेला मात्र षटकारानंतर पलट वार झाले. धावसंख्या 21, 8 धावांची आवश्यकता. मॅच एकतर्फी अलीमगड संघानं आपल्या बाजूनं झुकवण्याचा प्रयत्न केला. एक अलीमगडचा संघ सकाळच्या सत्रामध्ये परास्त झाला, मात्र आता हा अलीमगडचा संघ चांगली सुरुवात करतोय. इथे काय घडले, रनआउटची संधी असेल, डायरेक्ट हिट फलंदाज बाद.
आरपी मला वाटतं फार दिवसानंतर रेड कॅप प्रल्हाद पाटील यांच्या डोक्यावर दिसत नाहीये. क्या बात आहे. मला वाटतं त्यांच्या करिअरमध्ये त्यांनी आता हे बदल केलेले आहेत. पुन्हा एकदा गोलंदाज सय्यार. नाही आवर्जून एक प्रश्न त्यांना विचारू आपण मॅच झाल्यानंतर. येणारे आता 12 चेंडू आणि 8 ची गरज. यावेळेचा हा चेंडू आपण पाहतोय स्पेअर मारा पंचांचा व्हाइट बॉलचा इशारा दरम्यान मयूर जाधव यांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. मैदानासाठी आम्हाला ज्यांनी मदत केली त्यांचे आम्ही विशेष आभार व्यक्त करतोय. निसर्गाच्या सानिध्यामध्ये बसलेले हे क्रीडांगण. ओ यावेळेला फक्त दिशा दिली आहे लेग लाईन करण्याचा प्रयत्न. बॉल फाईन निघून जातोय बाउंड लाईनच्या दिशेनं. बाळ्या मामांच्या फ्लेक्सला सलामी देणारा हा चौकार. हा चेडू पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न पडल्यानंतर थोडासा खाली राहिला. विनोद पाटील गोलंदाजी करतोय. वडनगर संघ आता आपण पाहतोय पराभवाच्या खाईत दिसतोय. आणखी एक चांगला बॉल अशीच गोलंदाजी करत सुरुवातीला होणं गरजेचं होती. मात्र पहिल्या ओव्हर मध्ये 11 आल्या, गुरुच्या ओव्हर मध्ये 10 आल्या. विनोद पुन्हा एकदा वळतोय ओव्हर द विकेट ना कट केलाय. हलक्या हाताने बॉलला दिशा दिली आहे. पॉइंटच्या क्षेत्रामध्ये बॉल वेगाने सरकतोय. दोन धावा पूर्ण, तिसरी धाव देखील इथेच होणार का कंप्लीट प्रश्न पडलाय जरूर. मात्र नकार आला झाली असती. ज्या पद्धतीने आपण पाहतोय बॉल मैदानामध्ये खेळ करत होता. धावसंख्या 2 ने पुढे सरकत असताना बरोबरीमध्ये आता धावफलक पाहायला मिळाले 28 वर. फक्त एका धावीची गरज मॅचला जिंकण्यासाठी. यानंतर दुसऱ्या फेरीला सुरुवात होणार आहे आणि यावेळेला पंचाचा व्हाइट बॉलचा इशारा आलेला आहे आणि मॅच फिनिश. सहजगत्या सामना जिंकला जरी मरी क्रिकेट अलीमगढ संघानं. अभिनंदन अलीमगढ टीम अँड हार्ड लक टीम वडनगर. वळूया आपण सामनावीर पुरस्काराकडे. सामनावीर नरेश ज्यानं पॉवर प्लेचं षटक फार सुंदर हाताळलं तोच नरेश ठरलाय. सामनावीर ठरलेला आहे आणि या ठिकाणी नाना राऊत साहेबांचं शुभ आगमन झालेलं आहे. आपलं मनस्वी हार्दिक स्वागत असेल या स्पर्धेमध्ये. चंद्रकांत पाटील आपलं देखील सहर्ष स्वागत.